आवाज मानदेशाचा। वीर संभाजीराजेंचा पराक्रम आणि इतिहास संपूर्ण देशाला माहीत व्हावा, सर्वधर्म समभाव वाढावा या उद्देशाने छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रेरणास्थान असलेल्या शंभू महादेवाच्या भारतातील मुख्य केदारनाथ या तीर्थस्थानापासून तब्बल 2300 किलोमीटर अंतर पायी चालत शंभू ज्योत छत्रपती संभाजीराजे जयंती दिनी मानदेशामध्ये आणण्यात येणार आहे। त्यासाठी धर्मवीर छत्रपती वीर मावळा ग्रुपच्या 18 पगड जाती धर्मातील 21 मावळ्यांनी हिमालयापासून लोधवड्याकडे कूच केली आहे। लोधवडे तालुका माण येथील धर्मवीर छत्रपती वीर मावळा ग्रुपच्या माध्यमातून प्रयत्न केले जात आहेत। संभाजीराजेंच्या जयंतीचे औचित्य साधून दरवर्षी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते। यंदा मात्र छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजीराजेंचे प्रेरणास्थान असलेल्या हिमालयातील शंकराच्या तीर्थक्षेत्र केदारनाथाकडून शंभू ज्योत आणण्याचा विडा या मावळ्यांनी उचललाय। लोधवडेपासून तब्बल 2300 किलोमीटर अंतरावरून ही ज्योत पायी चालत आणण्यासाठी माणसे हे मावळे गेल्या वर्षभरापासून लांब पल्ल्याच्या धावण्याचा सराव करत होते। वैभव मोरे आणि अनिल कदम फौजी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 24 एप्रिलला हे मावळे लोधवड्यातून केदारनाथकडे रवाना झालेत। प्रेरणेची पेटती शंभू ज्योत घेऊन या मावळ्यांनी आता मानदेशाच्या दिशेने कूच केली आहे। मानचौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी प्रवीण राजे दहिवडी। आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मानचौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा।